आम्ही तुंदा खालाय नाही निघाय चालेल ನೀನು ತುಂಬೇಗ ಆಗ ನಾನು फोटो आते तो होने जावे तब फोटो आते घर में सबके फोटो आवे
पूजा तुम्ही जय पूजा आम्ही बिचारा तो संती म्हणतो यांची ओढणी नाही राहणार संतीचे बाई हां पुरुष बोलके हां बढ़िया म्हणे खिचडी चैरो कोडानु एक ननाला 10 धर्मेश बरे गंगायो जय धर्मी जय धरती जय चालायो एक तमे मगे तावा सुबाची की नेखनिया कथा कथा मन मना धर्मे धरती चालायो बस की धरती का धरती आचे जय धर्म जय शर्मा निंगा सत्य आकार यो निंगा सच्चाई आकार